नमस्कार. वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रेसिपी नाही, मी बनवते DIY. रक्षाबंधन जवळ आले आहे. भाऊ रक्षाबंधनासाठी घरी येणार असेल आणि भाऊ घरी येतो रक्षाबंधनासाठी, तर तुम्ही राखीचं ताट असं डेकोरेट करू शकता. राखीचं सजावटीचं ताट किंवा रक्षाबंधन थाळी असं आपण याला म्हणू शकतो. मी प्लॅस्टिकची प्लेट घेतली आहे. तुम्ही कोणतंही ताट घेऊ शकता किंवा अशी प्लेट घेऊ शकता. इथे मी कार्ड पेपर घेतला आहे. तुम्हाला जो रंग आवडतो त्या रंगाचा तुम्ही कार्ड पेपर घेऊ शकता. आणि हा सेंटरचा भाग आहे, त्या भागाचा मी हा कार्ड पेपर कट करून घेतला आहे. इथे मी प्लेटला गम लावून घेते. कट केलेला पेपर इथे साईडला सुद्धा लावणार आहे मी पेपर. असा तो मी कट करून घेतलाय. साईडला इथे मी गम लावते. ही पट्टी कापून घेतलेली आहे, अशी लावायची इथे. इथे प्लेटला पेपर लावून घेतलेला आहे. मागच्या बाजूला सुद्धा मी गम लावते. कार्ड पेपर प्लेटच्या इथे बॉर्डरला सुद्धा मी गम लावून मी अशी पट्टी कट करून घेतली आहे पेपरची, ती मी इथे लावते. आणि लावून नंतर ही इथे अशी फोल्ड करायची आपल्याला. असं मी चिटकून घेते इथे. प्लेटच्या मागच्या बाजूने मी सगळा पेपर लावून घेतलेला आहे. मी इथे लेस घेतली आहे. तुम्ही कोणतंही डेकोरेशनचं असं मणीसुद्धा इथे साईडला लावू शकता. मी लेस इथे गम लावून लेस लावून घेते. इथे लेस लावून तयार आहे. मी इथे गोल्डन लेस घेतली. ही पहा अशी. तुम्ही कोणत्याही डिझाईनची कोणत्याही रंगाची तुम्ही लेस घेऊ शकता. आता ही लेस मी इथे या प्लेटला स्टॅपल करून घेते. हे पहा, प्लेटला मी अशी लेस लावून घेतली आहे. किती छान दिसते ते. मी इथे 2 सर्कल केलेत, त्यावर मी गम लावते. गम अगदी कमी लावते. पेपर आहे तो खराब होतो. मी इथे मणी घेतले. आता मणी मी इथे लावते. मणी लावून 2 सर्कल तयार केले आहेत. मी इथे वाटी घेतली आहे आणि त्याला इथे गम लावलाय. थोडं आता वाटीला मी डेकोरेट करते. पहा, ज्या वापरातल्या वाट्या नाही त्या घ्या. असं मी वाटीला डेकोरेट करून घेते. हे स्वास्तिक बनवलेलं आहे, इथे लावते. वाटीमध्ये कुंकू भरलंय आणि ह्या वाटीमध्ये अक्षता. राखी, ही राखी मी घरी बनवलेली आहे, विकतची आणलेली नाही. राखी ठेवली आहे इथे. पेढा ठेवते मी ताटामध्ये. मी हे मणीचं सर्कल केलंय, त्यामध्ये मी निरांजन ठेवते. आता हे कागद इथे लावलेला आहे, सांभाळून ठेवायचं आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही पान सुपारी ठेवत असाल तर पान सुपारी, सोन्याची अंगठी असं काहीही ठेवू शकता.
रक्षाबंधन स्पेशल मी ताट बनवलेलं आहे. भाऊ रक्षाबंधनसाठी घरी येणार असेल तर तुम्ही असं ताट सजवू शकता राखीचं. त्याला रक्षाबंधन थाळी किंवा राखी थाळी असंही म्हणतात. आणि मी निरांजन लावलेत, सांभाळून लावा. आणि मी पेपरचा उपयोग केला आहे, तुम्ही कापडाचा उपयोग इथे करू शकता. एखादा कॉटनचा वेल्वेटचा कपडा इथे तुम्ही लावू शकता. असं मी आज राखी पौर्णिमेचं ताट बनवलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी व्हिडिओ शेअर करा. आणखी नवनवीन रेसिपी अँड व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.